नमस्कार सर्वांना. गुरुपौर्णिमेनिमित्त मनापासून शुभेच्छा देतोय. अगदी एक दोन दिवसापूर्वीच आमच्या अंकितानं विचारलेलं की सर, माझी इच्छा आहे गुरुपौर्णिमा आपल्या कार्यालयामध्ये साजरी व्हावी, पण हे सगळं ऑन कॅमेरा करूया का? मी म्हटलं की नको ग, बाहेर बरंच काही सुरू असतं, सगळ्यांना वाटेल मीच बोलायला लावतो की काय माझ्या स्टाफला माझ्याबाबत चांगलं चांगलं बोला. म्हटलं की हे नको करूया. पण नंतर एक विचार माझ्या मनामध्ये आला की पत्रकार जो असतो ना, त्या पत्रकाराचं बातमी म्हणून सर्वजण ऐकतात, परंतु त्याला जे बोलायचं असतं, स्वतःविषयी काहीतरी सांगायचं असतं, हे सांगण्याचा संधी मंच खरंच पत्रकाराला कधी भेटत नाही. पत्रकार सुद्धा अनेक अडचणीतनं मार्ग काढत जात असतो, त्याला वेगवेगळ्या वळणावरती वेगवेगळे गुरु भेटत असतात, पण त्याच्याविषयीची कृतज्ञता ऑन कॅमेरा येऊन सांगण्याची संधी ही कधी पत्रकाराला मिळत नसते. म्हणून मग निर्णय घेतला की चला, कोण काय विचार करेल ह्याचा आजपर्यंत कधी विचार मी नाही केला. त्याच्यामुळे ह्या एकूणच कार्यक्रमाचा बाबत कोण काय बाहेर बोलेल ह्या विचार करण्याऐवजी माझ्या या सर्व सहकाऱ्यांना एक मंच भेटावा, जो मंच आम्ही बाहेर सर्व दर्शकांना देतो, आमच्या वाचकांना देतो, तो मंच माझ्या सर्व सहकाऱ्यांना भेटावा. म्हणून गुरुपौर्णिमेचा हा विशेष कार्यक्रम कोकणशाहीच्या कार्यालयामध्ये आपण आयोजित केला. मी सर्वप्रथम कोकणशाहीचे सर्व दर्शक, जाहिरातदार, हितचिंतक या सर्वांना गुरुपौर्णिमेनिमित्त मनापासून शुभेच्छा देतो. आजपर्यंतचा सुरू झालेला माझा स्वतःचा अंकिता आणि सर आपण सर्वांना माहिती आहे, जो प्रवास होता 200 रुपयापासून सुरू झालेली पत्रकारिता, दैनिक तरुण भारत, त्यानंतर प्रहार, त्यानंतर अजून एका न्यूज चॅनलला, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एका प्रमुख न्यूज चॅनलला काम केलं आणि त्यानंतर कोकणशाहीपर्यंतचा हा प्रवास. या संपूर्ण प्रवासामध्ये अगदी मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट पुणे या संस्थेमध्ये सामाजिक न्याय विभागाची ती संलग्न सामाजिक न्याय विभागाची संस्था आहे. या संस्थेमध्ये समतादूत म्हणून काम केलं आणि त्या संपूर्ण काम करत असताना लोकांमध्ये जात होतो, नेहमी लोकांशी संपर्क आला. पण हे काम करत असताना त्या ठिकाणी सुद्धा जे मला गुरु भेटलेत, त्यांनी जो मला मार्ग दाखवला, ज्यांच्या संपर्कामध्ये आजही मी आहे, उदाहरणार्थ आमचे अशोक पवार सर असतील, परिहार सर असतील, जे महासंचालक होते बार्टीचे, त्याचप्रमाणे आमच्या ह्या संपूर्ण विभागाचे कोकण विभागाचे पीडी सर होते लालासाहेब जाधव, या सगळ्यांनी फार मोठं असं सर मार्गदर्शन केलं. कसं आहे माहिती ना, आयुष्यात घेतलेलं कुठलंही शिक्षण, घेतलेला कुठलाही अनुभव कधी फुकट जात नाही. आजपर्यंत या संपूर्ण मागील 15-16 वर्षाच्या प्रवासामध्ये जी काही वळणं घेतली, म्हणजे अगदी यात्रांमध्ये दुकानं लावणं, कुणकेश्वर गावामध्ये माझा छोटा फोटो स्टुडिओ सुद्धा होता, मार्केटिंगची MLMची कामं केलीत, घरोघरी जाऊन पेपर टाकलेत, हा जो काही सगळा अनुभव होता ना, हा सगळा अनुभव आताच्या घडीला या ठिकाणी उपयोगी पडतोय. पण हा अनुभव घेत असताना चिन्मय जे जे गुरु भेटलेत, ज्याने ज्याने मार्ग दाखवला, त्या ऋण व्यक्त करण्याची आज संधी असते. हे ऋण फक्त गुरुपौर्णिमे दिवशी नसतं, तर ते कायमस्वरूपी जाणीवेच्या रूपानं आपापल्या मनामध्ये असणं ही खऱ्या अर्थानं गरज असते आणि ती आपल्या प्रत्येकाच्या मनात आहे. मी ह्या सर्व गुरूंचे तर आभार मानेन. अवघे 8 महिने झालेत कोकणशाही सुरू होऊन आणि 3 महिन्यानंतर 15 ऑक्टोबरला कोकणशाहीचा पहिला वर्धापन दिन होतोय. या कोकणशाही सुरू केल्यानंतर या प्रवासामध्ये अनेक सहकारी या ट्रेनमध्ये चढलेत. काही सहकारी तिकीट काढली नव्हती म्हणून आपण TCला बोलावून त्यांना ट्रेनमधनं थोडंसं बाजूला करावं लागलं, कारण तिकीटशिवाय प्रवास करता येत नाही. पण आताच्या घडीला ह्या सर्वांचं जे रिझर्वेशन कोकणशाहीमध्ये झालंय, हे रिझर्वेशन मित्रांनो, तुम्ही जो विश्वास व्यक्त केला, हे कुटुंब आहे, हे कुटुंब कायमस्वरूपी कुटुंब राहील हा विश्वास तुम्हाला देतो. मी कधीही स्वतः, तुम्ही मला पाहिलेलं आहे, मी स्वतः कधी नाटकी स्वभाव आपला नाही. आपल्याला जे वाटतं आपण जसे आहोत तसेच वागतो, तसेच बोलतो, तसेच राहतो. मी ऑन कॅमेरा पण तसाच आहे आणि ऑफ कॅमेरा पण तसाच आहे. हे तुम्हा सर्वांनाही माहिती आहे, माझ्या सर्व दर्शकांना माहिती आहे चिन्मय. त्यामुळे हे कुटुंब आहे, हे कुटुंब म्हणूनच आपण यापुढे रन होणार आहोत. ही टीम आहे, मी नेहमी सांगतो, ही एक मूठ आहे आणि ही जेवी
ही मूठ ज्यावेळी एकत्र येते त्यावेळी कोणीही कुणाची हिंमत नाही बाजूला करण्याची, मग ते चॅनल असो, कुठली कंपनी असो, नाही तर कुठली संस्था असो. मित्रांनो, तुमच्याकडनंही मी खूप काही शिकलोय. आमची संचिता असेल, अंकिता असेल, भले वयानं लहान असतील, पण वयानं लहान असलेला गुरु होऊ शकत नाही असं नाही आहे. हे देखील माझे गुरु आहेत. मी ह्यांच्याकडनं खूप काही शिकलोय. नम्रपणा, विनम्रपणा आणि कशा पद्धतीनं बोललं पाहिजे, कसा मान सन्मान दिला पाहिजे. अर्थात ह्या गोष्टी होत्याच, परंतु त्या अजून वृद्धिंगत झाल्यात. मित्रांनो, खूप काही तुमच्याकडनं मला शिकायला भेटलंय. आमचा प्रशांत, जो नेहमी या कॅमेऱ्याच्या मागे असतो, प्रशांत रेवणकर, अर्थात माझा सहकारी आहे, माझ्यापेक्षा वर्षभरानं मोठा आहे, त्यामुळे त्याच्याकडनंही मी खूप काही शिकू शकलोय आजपर्यंत. त्याच्यातला प्रामाणिकपणा, नम्रपणा हा नेहमी भावतो. त्यामुळे प्रशांत, तुला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आमचा चिन्मयनी हेदळकर विषयी मी काय बोलणार, कारण की मुळात कोकणशाहीचा जन्मच जो झाला तो ह्या 3 पिलरवरती उभा आहे. 3 पिलर कोण, तर हा चिन्मय, दुसरे आमचे राजेश हेदळकर आणि माझा तिसरा पिलर, ज्याला आम्ही कोकणशाहीची आत्या म्हणतो, कारण त्यानं हे कोकणशाही हे नाव ठेवलं, तो म्हणजे आमचा ऋत्विक धुरी, माझा देवगडचा प्रतिनिधी, माझा देवगडचा सहकारी. या सर्व पिलरवरती हे खऱ्या अर्थानं कोकणशाही उभं झालं. त्यामुळे हे देखील माझे गुरु आहेत. अर्थात सर, ही भावना, ही जाणीव ऑन कॅमेरा सांगण्याची नाही आहे, ती माझ्या हृदयात कायमस्वरूपी आहे आणि ते कायमस्वरूपी राहिली आहे. मी जाणीवेतनं सर कधीच कुणाच्या बाहेर गेलो नाही आणि जाणार नाही. आपणा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. तुम्ही माझ्याविषयी जे काही आदरातिथ्य केला, चांगलं बोललात, मी नेहमी सांगतो की कोणचं म्हणजे एखाद्या वेळी ना मला कोणी वाईट बोलत असेल आणि शिवी घालत असेल ना, तर मी असं ताटमानेनं उभं राहतो, घाल काय ते शिवी म्हणून. पण चांगलं बोलत असताना नजर थोडी खाली जाते, कारण माहिती नाही कारण काय, पण चांगलं प्रत्येकाला वाटतं की माझी स्तुती व्हावी, पण आपलं थोडं गणित वेगळं आहे. माझी इच्छा असते की माझी कुणीतरी निंदा करावी. काही जणांनी तर चॅलेंज मारले होते 6 महिन्यात कोकणशाही बंद होईल म्हणून. आता 8 महिने झालेत, पहिला वर्धापन दिन आलाय. त्यामुळे माझी अशी इच्छा असते की हे जे निंदा करणारे आहेत ते माझे पहिले गुरु आहेत. त्यामुळे ह्या गुरुंना सुद्धा मी गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यामुळे निंदा करणाऱ्यांचं मला ना लय बरं वाटतं की अरे कर किती ती निंदा. चांगलं बोललं की थोडा प्रॉब्लेम होतो, पण कदाचित ही परिस्थिती सुधरेल. लवकरच चांगलं बोलल्यावरती माझी मान अशी अभिमानानं उभी असेल आणि चांगलं वाटेल, हे देखील तितकं सत्य आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. मला या क्षेत्रामध्ये आणणारे प्रथम गुरु अर्थात आमचे देवगडचे तरुण भारतचे प्रतिनिधी प्रशांत वाडेकर यांना अगदी मनापासून मी शुभेच्छा देतो. प्रशांत वाडेकर, राजू मुंबरकर, श्रीकृष्ण रानडे, त्यानंतर आमचा राजू पडवळ जे आता तरुण भारतचे उपसंपादक आहेत, या सर्वांनी लिखाणाला एक गती दिली. ग्रामीण भागात काम करणारा पत्रकार आताच्या घडीला जिल्हा स्तरावरती पोहोचतोय, कोकणशाही सुरू करतोय. हे सर्व श्रेय फक्त आणि फक्त माझ्या सर्व आयुष्यात आलेल्या गुरूंचं आहे, तुमच्या सर्वांचं आहे. कोकणशाही म्हणजे साईनाथ गावकर नाही, कोकणशाही म्हणजे मी साईनाथ गावकर स्वतः मुळीच नाही. कोकणशाही म्हणजे तुम्ही सर्व आहात, एवढंच सांगतो. आजच्या गुरुपौर्णिमेला आपण सर्वांनी जो काही आदरातिथ्य केला, सन्मान दिला, निश्चित हे सर्व ध्यानात राहील एवढा विश्वास देतो. आपण सर्वजण एका मुठीनं काम करू, हीच कोकणशाहीची ताकद आहे. आणि 8 महिन्यापूर्वी चॅनलचं ओपनिंग झालेलं उद्घाटन, त्यावेळी हेदळकर मी बोललो होतो, कोकणशाही या सिंधुदुर्गात आणि कोकणात धुमाकूळ घातल्याशिवाय राहणार नाही चांगल्या अर्थानं. आताच्या घडीला कोकणशाही हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सोशल मीडियावरती ट्रेंडिंगला असलेलं चॅनल आहे. ही समाधानाची बाब आहे आणि हे श्रेय फक्त आणि फक्त आपणा सर्वांचं आहे. आज वर्धापन दिन नाहीये, वर्धापन दिनाचं भाषण 15 ऑक्टोबरला करायचंय व आज गुरुपौर्णिमा आहे. पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.